मिरजेतील ऐतिहासिक अंबाबाई मंदिरात होळी उत्साहात साजरी करण्यात आली। हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता। हिरण्यकशिपूला अमृतत्वाचे वरदान मिळाले असल्याने तो उन्मत्त झाला होता आणि त्याच्याशिवाय अन्य कोणीही देवाचे पूजन प्रार्थना करायच्या नाहीत असा त्याचा हुकूम होता। पण त्याचाच मुलगा प्रल्हाद सतत विष्णूचे नामस्मरण करत असल्याचे त्याने आपल्या मुलालाच मारून टाकण्याचा प्रयत्न केला। त्यासाठी त्याने आपली बहीण होलिका हिला बोलवले। होलिका कधी अग्नीचे जळू शकत नाही असा तिलाही वर मिळालेला होता। होलिकेने भक्त प्रल्हादला मांडीवर घेतले आणि जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि स्वतः होलिका जळून गेली अशी ही आख्यायिका सांगते। हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे। यावेळी गुरव समाज व भक्तांनी याचा आनंद द्विगुणित केला।